बेंगलुरु के टानी रोड में वाक़े ईदगाह जदीद के शादाब शादी महल में आज तकरीबन 80 बेड का कोविड केयर सेंटर का आगाज़ किया गया। रियासती वज़ीर बराए सेहत सुधाकर और एमएलए बीजेड ज़मीर अहमद खान, एमपी नासिर हुसैन, एमएलसी नसीर अहमद और सलीम अहमद कांग्रेस लीडर, इनके अलावा तमाम तर बड़े लीडरान, अहम लीडरान इस इफ्तिताही प्रोग्राम में शामिल रहे। उलेमा इकराम रहे, अमीर शरीयत शामिल रहे और नौजवानों की एक बड़ी टीम जो है इस कोविड केयर सेंटर में काम कर रही है। एक बहुत ज़्यादा ज़रूरत थी इस तरह के कोविड केयर सेंटर की, जिसका आज आगाज़ किया गया। इल्ली नम मुसलमान सहोदर विशेषवागी युवकरु कोविड केयर सेंटर अदू कूड़ा आक्सीजन बलसी बैपैप मिशिन कूड़ा हाकि स्टेप डाउन वेंटिलेटर अलवी इवतु इल्ली स्थळीय शासकरु अखंड श्रीनिवास मूर्तिरवरु विशेषवागी इवतु नम्म माजी सचिवरु नन्न आत्मीयरु श्री जमीर अहमद्रवर ಒಂದು ನಾಯಕತ್ವದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಚುನಾಯಿತ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಕೂಡ ಸೇರ್ಕೊಂಡು ಈ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಉತ್ತಮ ಸಂದೇಶವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇಂಥ ಸಾಂಕ್ರಾಮಿಕ ರೋಗಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಧರ್ಮಗಳು, ಎಲ್ಲ ಜಾತಿಯ ಜನರು, ಎಲ್ಲ ಪಕ್ಷದ ಜನರು ಕೂಡ ನಾವು ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಇಂತಹ ಸಾಂಕ್ರಾಮಿಕ ರೋಗವನ್ನು ಮಣಿಸಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಸಂದೇಶವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಕೇವಲ 12 ದಿವಸದಲ್ಲಿ 80 ಹಾಸಿಗೆಗಳು ಸಾಮರ್ಥ್ಯ ಇರತಕ್ಕಂಥ ಈ ಕೋವಿಡ್ ಕೇರ್ ಸೆಂಟರ್ ಇವತ್ತು ಚಾಲನೆ ಆಗಿದೆ. ಇದನ್ನು ಅತ್ಯಂತ ಸಂತೋಷದಿಂದ ಸರ್ಕಾರದ ವತಿಯಿಂದ ನಾನು ಇವತ್ತು ಚಾಲನೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಈ ಎಲ್ಲ ಯುವಕರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಮತ್ತೆ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದ ಪರವಾಗಿ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ನಾನು ಅರ್ಪಿಸ್ತೀನಿ. ಇದು ನಿಜವಾದ ಭಾರತ ಅಂತ ನಾನು ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ. ಸರ್, ಈ ಥರದ್ದು ಕೋವಿಡ್ ಸೆಂಟರ್ ಜಮೀರ್ ಅಹಮದ್ ಅವರವರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಈ ಥರ ಎಲ್ಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಆಗ್ಬೋದು? ಇಲ್ಲ, ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈಗ ಎಲ್ಲ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳು, ನಮ್ಮ ನಾಯಕರುಗಳು, ಚುನಾಯಿತ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳು, ಇವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅವರವರ ಕಾರ್ಯಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಕೆಲವು ಕೋವಿಡ್ ಕೇರ್ ಸೆಂಟರ್ಸನ್ನು, ಕೆಲವರು ಆಕ್ಸಿಜನ್ ಕಾನ್ಸಂಟ್ರೇಟರ್ಸನ್ನು, ಅವ್ರದ್ದೇ ಆದಂಥ ಕೆಲವರು ದಾಸೋಹವನ್ನು, ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಪ್ರಯತ್ನಗಳನ್ನು ಮಾಡಿ ಇವತ್ತು ಜನರಿಗೆ ಸಹಕಾರವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಿಜವಾಗಿಯೂ ಕೂಡ ಇದು ಒಂದು ಅತ್ಯುತ್ತಮವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸ. ಶಾದಾಬ್ ಶಾದಿ ಮಹಲ್ ಕೆ ಅಂದರ್ ಈಗ 80 ಬೆಡ್ ಕಾ ಕೋವಿಡ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಓಪನ್ ಕಿಯಾ ಗಯಾ. ಇತನಾ ಬೆಹತರೀನ್ ಬನಾತೆ ಕರ್ಕೆ ಮೈ ಭೀ ನಹೀ ಸೋಚಾ. ಹಮಾರೆ ಹೆಲ್ತ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಭೀ ಆಕೆ ಉಸ್ಕಾ ತಾರೀಫ್ ಕರ್ಕೆ ಗಯೆ. ಹಮಾರೆ ಅಖಂಡ ಶ್ರೀನಿವಾಸ ಮೂರ್ತಿ ಕೆ ನೇತೃತ್ವದ ಮೇ ಈಗ 80 ಬೆಡ್ ಕಾ ಕೋವಿಡ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಹಾ, ಉಸ್ಕೆ ಅಂದರ್ ಹರ್ ಚೀಜ್ ಕಿ ಸಹೂಲತ್ ಆಗಿ ಹೇ. ಜೈಸೆ ಕಿ ಆಕ್ಸಿಜನ್ ಹೇ, ಆಕ್ಸಿಜನ್ ಕಾ ವ್ಯವಸ್ಥಾ ಕಿಯಾ ಗಯೆ. ಐ ಸಿ ಯು ಪ್ಲಸ್ NIV ICU ವೆಂಟಿಲೇಟರ್ ಕೆ ಸಾಥ್ ಅರೇಂಜ್ಮೆಂಟ್ ಕರ್ಕೆ ಸಿರ್ಫ 12 ದಿನ ಕೆ ಅಂದರ್ ಇತನಾ ಅಚ್ಚಾ ಬೆಹತರೀನ್ ಕಾಮ ಕಿಯೆ. ಏನೇ ಟೀಮ್ ಹೇ, ಶಾಹುಲ್ ಹೇ, ಮುಜಾಹಿದ್ ಹೇ ಅವ್ರ ಯುನೈಟೆಡ್ ಇಂಡಿಯಾ ಕರ್ಕೆ ಸೆಕ್ಯುಲರ್ ಫ್ರಂಟ್ ಕರ್ಕೆ ಓಲೋಗೆ ಟೀಮ್ ಬನ್ನಾಕಿ ಇತನಾ ಬೆಹತರೀನ್ ಕಾಮ ಕಿಯೆ. ಮುಸ್ಕಾ ಮೇ ಜಾಹಿರ್ ಹೀ ನಹೀ ಕರ್ ಸಕ್ತಾ. ತೊ ಇತನಾ ಅಚ್ಚಾ ಕಾಮ ಕಿಯೆ, ಮೇ ಉನ್ಕಿ ಮೇರಾ ದಿಲ್ ಕಿ ಗಹರಾಯಿ ಸೇ ಮೇ ಉನ್ಕಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಅದಾ ಕರ್ತಾ ಹೂಂ. ಐಸಿ ನೌಜವಾನ ಆಗೇ ಬಡ್ಕೆ ಹರ್ ಜಗಾ ಅಗರ್ ಯೇ ಕಾಮ ಕರ್ನೆ ಲಗೇಂಗೆ ತೊ ಯೇ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕೆ ಆಕ್ಚುಲ್ ದೇಖ್ನೆ ಜಾಯೆಂಗೆ ತೊ ಆಪ್ ಕರ್ನಾಟಕ ಮೇ ಕಲ್ ತುಮಕೂರ್ ಗಯಾ ಥಾ. ತುಮಕೂರ್ ಕೆ ಅಂದರ್ ಭೀ ಕೋಯಿ ಭೀ ಏಕ ಚಾರ್ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಏಕ ಇಲಾಹಿ ಕರ್ಕೆ ಏಕ ಸೆಕ್ರೆಟ್ರಿ ಹೇ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾ ಸೆಕ್ರೆಟ್ರಿ ಹೇ, ಅವ್ರೇ ಕೋಯಿ ರಶೀದ್ ಕರ್ಕೆ ಓ ಏಕ ಚಾರ್ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಏನೆ ವಾಲಂಟ್ರಿ ಆದ್ಮಿ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಸೆ ಜ್ಯಾದ ಆದ್ಮಿ ಲೋಗ್ ವಾಲಂಟ್ರಿ ಕಾಮ ಕರ್ ರೇ. ಆಪ್ ದೇಖೆ ಹೋಗಿ ಪೂರೆ ಕರ್ನಾಟಕ ಸ್ಟೇಟ್ ಕೆ ಅಂದರ್ ಈ ಪೂರೆ ವಾಲಂಟ್ರಿ ಆಕೆ ಕಾಮ ಕರ್ ರೇ. ಖಾಸ್ಕರ್ ಇಸ್ಕೆ ಅಂದರ್ ಹಿಸ್ಸಾ ಲೇ ರೇ ಮುಸಲ್ಮಾನ್ ಲೋಕ್ ಏನೇ ಓ ಜಾತ್ ನೀ ದೇಖ್ರೆ ಅಭಿ ಜೈಸೆ ಕೋವಿಡ್ ಕೇಂದ್ರ ಕೋಯಿ ಮರ್ ರೇ ಅಭಿ ಉಸ್ಕ ದೇಖ್ರಿ ನೀ ಹಿಂದೂ ಹೋ, ಮುಸಲ್ಮಾನ್ ಹೋ, ಏ ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ ಹೇ ಕ್ಯಾ, ಸಿಖ್ ಹೇ ಕ್ಯಾ ಕರ್ಕೆ ಉಸ್ಕಾ ಜೊ ಉನ್ಕಿ ಜಾತ್ ಕಿ ಹಿಸಾಬ್ ಸೆ ಉನ್ಕೋ ಜೊ ಕಾರ್ಯ ಕರ್ನಾ ಓ ಕರ್ಕೆ ದಫನ್ ಕರ್ ರೇ. ಏನೇ ಇಸ್ಕೆ ಅಂದರ್ ಇದರ್ ಏ ವಿಭಾಗ ಕೆ ಅಂದರ್ ಓ ತಫ್ಫು ಕರ್ಕೆ ಅಚ್ಚಾ ಲೀಡ್ ಲೇಕೆ ಕಾಮ ಕರ್ ರೇ. ಅವು ಬಹುತ್ ಸೇ ಜನ ಸಾ ತಫ್ಫು ಕರ್ಕೆ ನೀ ಏ ಹರ್ ಆದ್ಮಿ ಹರ್ ಇಸ್ಕೆ ಅಂದರ್ ಖಾಲಿ ಕರ್ನಾಟಕ ಕೆ ಅಂದರ್ ನೀ ಇಂಡಿಯಾ ಕೆ ಅಂದರ್ ಲೇಲೋ ಇಂಡಿಯಾ ಕೆ ಅಂದರ್ ಕಾಮ ಕರ್ ರಾ ಬಡ ಚಡ್ಕೆ ಹಿಸ್ಸಾ ಲೇಕೆ ಕರ್ ರೇ ಮುಸಲ್ಮಾನಿ. ಆಪ್ ದೇಖೆ ಹೋಗಿ ಯು ಪಿ ಕೆ ಅಂದರ್ ಏಕ ಡಾಕ್ಟರ್ ಥಾ, ಡಾಕ್ಟರ್ ಕಾ ಸೋಶಲ್ ಮೀಡಿಯಾ ಕೇಂದ್ರ ಕಲ್ ದೇಖಾ ಮೇ ಉಸ್ಕೆ 3 ಬಚ್ಚೆ ಥೆ, ಏಕ ಡಾಕ್ಟರ್ ಬಚ್ಚಾ ಥಾ. ಓ ಡಾಕ್ಟರ್ ಬಚ್ಚಾ ಕ್ಯಾ ಹೋಗ್ಯಾ ಕೋವಿಡ್ ಖಿದ್ಮತ್ ಕರ್ತೆ ಕರ್ತೆ ಉಸ್ಕಾ ಶಹೀದ್ ಹೋಗ್ಯಾ ವೋ, ಏನೇ ಇಂತಕಾಲ್ ಹೋಗ್ಯಾ ಉಸ್ಕಾ. ಉಸ್ಕಾ ವಾಲಿದಿಗೆ ಸ್ಟೇಟ್ಮೆಂಟ್ ದೇಖ್ತಾ ಹೇ ಮೇರೆ 3 ಬಚ್ಚೆ ಹೇ, ಏಕ ಬಚ್ಚಾ ಡಾಕ್ಟರ್ ಥಾ, ಉಸ್ಕಾ ಇಂತಕಾಲ್ ಹೋಗ್ಯಾ, ಆಜ್ ಮೇರೆ ಕೋ ಖುಷಿ ಹೇ. ಓ ಮರ್ ಗ್ಯಾ ಬಾಪ್ ಕೆ ನಾತೆ ಮೇರೆ ಕೋ ದುಃಖ ಹೇ, ಮಗರ್ ಆಜ್ ಮೇರೆ ಖುಷಿ ಹೇ, ಆಜ್ ದೇಶ್ ಕೆ ಲಿಯೇ ಏಕ ಖಿದ್ಮತ್ ಕರ್ತೆ ಹೋಯ್ ಮೇರಾ ಬೇಟಾ ಶಹೀದ್ ವಾ, ಮೇರೆ ಕೋ ಖುಷಿ ಹೇ. ಅವ್ರದ್ದು ಮೇರೆ ಬೇಟೆದಾಗೂ ಮೇ ನಸೀಯತ್ ದೇ ರಹಾ ಹೂಂ.
उसको भी मैं नसीहत दिया हूँ, देखो बेटा देश के लिए हमारी जान गंवाएंगे तो शहीद ही मौत है, तुम मेरे तीनों बेटे, एक बेटा तो चला गया, आप भी अगर खिदमत करके आप भी उसके अंदर शहीद हो जाएंगे तो मेरे को दुख नहीं है, मेहरबानी करके आपकी खिदमत रोकना नहीं चाहिए करके उन्होंने बताया। वो सुन के आग में काटे आ गए, यानी ये मुसलमान मुसलमान करके जो बीजेपी वाले कहते हैं आज मुसलमान ही आगे बढ़ के आके काम कर रहा है। तो मैं दिल की गहराई से ये तमाम जिम्मेदारों को मैं दिल की गहराई से उनको मुबारकबाद देता हूँ और शुक्रिया देता हूँ। हर जगह ऐसे एक एक सेंटर खोल देंगे तो ये कोविड का मसला नहीं रहता। ऐसी जगह में जो सिविल सोसाइटी ग्रुप स्टेप इन कर रही है, ये हमारी जिम्मेदारी है सियासतदानों की कि सिविल सोसाइटी ग्रुप जो यंग लड़के लड़कियाँ आगे निकल के जो काम कर रहे हैं, बेंगलुरु में बहुत सारे ऐसे ऑर्गेनाइजेशन हैं जो निकल के काम कर रहे हैं, ये वक्फ बोर्ड की प्रॉपर्टी है और शादाब शादी महल की कमेटी है, ये दोनों मिलके यहाँ पे परमिशन दिए हैं और पूरा मदद किए हैं लोगों को स्टार्ट करने के लिए। यंगस्टर्स अपने एनजीओ के साथ में अलग अलग अपने रिसोर्सेज इकट्ठा करके करे हैं। हम लोग वक्फ बोर्ड से पूरे स्टेट में डायरेक्शंस दिए हैं कि जहाँ जहाँ शादी महल हैं, जहाँ हॉस्टल्स हैं, जहाँ बड़े इदारे हैं, प्रॉफिट मेकिंग इदारे हैं, वो लोग सब इस तरह के कोविड केयर सेंटर स्टार्ट करें। तो कुछ जगह में कमिटीज़ खुद कर रही है, कुछ जगह में इस तरह के एनजीओस आगे आके ये कर रहे हैं। हमारे वक्फ बोर्ड के सीईओ साहब यूसुफ साहब हैं, ए सीईओ माजुद्दीन साहब हैं, पूरे स्टेट में डायरेक्शन दिया है 30-40% लोगों को जो अपने आमदनी में से लोगों को जो है राहत का काम करें, लोगों को राहत दिलाए, उसमें इस तरह के कोविड केयर सेंटर्स भी खोले करें। ये भी हुआ है चिकबल्लापुर में एक हो रहा, बल्लारी में भी एक हो रहा, और आगे इंशाल्लाह जो है अगर थर्ड वे आए भी तो ये सब फैसिलिटीज जो अभी बना रहे हैं ये वक्फ बोर्ड का जो हमने कॉन्ट्रीब्यूशन रहेगा। ये बेंगलुरु में ये दूसरा है, वक्फ बोर्ड की प्रॉपर्टी में दूसरा हुआ है, और जयनगर में एक हुआ है, यहाँ पे एक हो रहा है, बल्लारी में एक स्टार्ट कर रहे हैं, कामलापुर में एक स्टार्ट कर रहे हैं, हासान में एक स्टार्ट कर रहे हैं, रायचूर में एक हुआ है। BBMP उनके स्ट्रक से यहाँ पर कोविड केयर सेंटर का इनाग्रेशन हुआ है, तकरीबन 50 बेडों का इंतज़ाम किया गया है। ख़ासकर ये जो इलाका है टैंडरी रोड, मुस्लिम कॉलोनी, केजी हल्ली, काड़गुंडन हल्ली, ये सब जो इलाका है एक गुरबत में रहने वाले लोगों का इलाका है, ख़ासकर उनके लिए ये फैसिलिटीज़ होगी। और यहाँ पर डॉक्टरों की भी एक अच्छी टीम है और कमिटेड टीम डॉक्टरों की भी है, उनके ज़रिए से यहाँ पर अच्छा देखभाल भी होगा इंशाल्लाह। उम्मीद करते हैं कि यहाँ की जो लोगों की ज़रूरत है वो ज़रूरत पूरी होगी। दृष्टि नहीं है, विजन नहीं है, ना मिशन है बिल्कुल, लेकिन सिर्फ अनाउंसमेंट करते जा रहे हैं। बहुत लोग तकलीफ़ में, आज बेरोज़गारी और गरीबों के लिए इतना मुश्किल होगा, लेकिन गवर्नमेंट के पास ना ताकत है ना पैसा है, इसलिए लेकिन हम एज अपोजिशन जो काम करना है हम लोग कर रहे हैं, पूरी प्रेशर दे रहे हैं कि मैक्सिमम मदद करें और लोग जो तकलीफ़ है लोगों की उसको पूरा करने में आ गया है। शादाब शादी महल में कोविड सेंटर का इफ्तिताह अमल में आया। यहाँ तक ईदगाह जदीद ट्रस्ट का ताल्लुक़ है, हमने भी इनको अपनी पूरी आगे बढ़ने के लिए और काम करने के लिए मौका दिया है। अल्हम्दुलिल्लाह हमारी यही दुआ है कि ये सेंटर कामयाब हो और इससे हमारे कौम का, ख़ासकर हमारी ईदगाह जदीद टैनी रोड के जो भी इस तरफ अतराफ अकनाफ के लोग जो भी हैं, कड़गुड़ पल्ली जीवन हल्ली, जिस लोग को जिनके लिए सब जदी इनके लिए फ़ायदा पहुँचे। शादाब शादी महल अली यूनाइटेड फ्रंट यूनाइटेड इंडिया फ्रंट और नम स्नेहितर मुजाहिद्वर तारीख ಅರ್ಬಾಸು ನಮ್ಮ ಜಮೀರಣ್ಣವ್ರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಹೆಲ್ತ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ದಂಥ ಸುಧಾಕರ್ ಅವರು ಬಂದಿದ್ದರು, ಈ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಜಮೀರಣ್ಣವ್ರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದ ಪುಲಿಕೇಶನ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ 80 ಬೆಡ್ಡಿನ ಹಾಸಿಗೆಯನ್ನು ಹಾಕಿ ವಿತ್ ಆಕ್ಸಿಜನ್ ಸಮೇತ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಅವ್ರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ಹೇಳ್ತೀನಿ. ಯಾಕಂದರೆ ನಮ್ಮ ಜಮೀರಣ್ಣವ್ರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ಗಳಾಗ್ತಾ ಇರೋದು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದ ಜನತೆಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಬೇಕು. ಯಾವುದೇ ಒಂದು ರೂಪಾಯಿ ಇಲ್ದಿರ ಒಂದು ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚು ಮಾಡೋಂಗಿಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಆ ಥರ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಡೋಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅವ್ರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಹಮಾರೆ ವಕ್ಫ್ ಬೋರ್ಡ್ ಕೆ ಮೀಟಿಂಗ್ ಮೇ ಡಿಸಿಷನ್ ಹುವಾ ಕಿ ಜಹಾಂ ಜಹಾಂ ವಕ್ಫ್ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ಸ್ ಹೇ ಡೈರೆಕ್ಟ್ಲಿ ಆ್ಯಂಡ್ ಇಂಡೈರೆಕ್ಟ್ಲಿ ಯ ಕೋವಿಡ್ ಕೇರ್ ಸೆಂಟರ್ಸ್ ಓಪನ್ ಕರ್ನೆ ಯಾ ಕೋವಿಡ್ ಕೆ ಜೋ ಫೆಸಿಲಿಟೀಸ್ ಕರ್ನೆ ದೇನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಜಗಾ ಇಸ್ತಮಾಲ್ ಕರ್ನಾ ಔರ್ ವಕ್ಫ್ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ಸ್ ಭೀ ಅಪ್ನೆ ಮದದ್ ಕರ್ನಾ ಬೋಲ್ಕೊ ಏಕ ಡಿಸಿಷನ್ ಹುವಾ ಇಸ್ಕೆ ತಹತ್ ಹಮೇ पूरे ऑल वक्फ इंस्टीट्यूशंस को जितने भी वक्फ इंस्टीट्यूशन एक सर्कुलर, एक से दो सर्कुलर भेजे और हमें रेगुलरली हमारे DWS के थ्रू मॉनिटर करें। देखिए यहाँ पर मिशन ज़िंदगी के तहत कुछ NGOs ने यहाँ पर इस कोविड केयर सेंटर का इनेकाद किया है, बहुत खुशाइंद बात है, क्योंकि देखिए जानना है कि अभी बेड की बहुत सारी तकलीफ़ है हर पूरे स्टेट में,
तो इस तरह के सेंटर न सिर्फ बेंगलोर में बल्कि मैं मुझे पता है कि रायचूर में, गुलबर्गा में, हुबली वगैरह में या और भी अजला में भी जो इस तरह के कम्युनिटी के और ख़ास करके हम लोगों ने जोर दिया है कि वफ़ के इंस्टीट्यूशन भी आगे आए, जो उनके रिसोर्सेज हैं, शादी महल है, मदरसा है, दरगाह हैं, उनके भी रिसोर्सेज को एक जगह जमा करके इस तरह से कम्युनिटी पार्टिसिपेशन होना चाहिए।